नमस्कार. टेक्निकल सुनील खुडे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, आजचा विषय आहे या दोन ॲप्समुळे बॅटरी लवकर संपते. एक्सपिरियन्स यूज. किनेमास्टर आणि यूट्यूबमुळे बॅटरी लवकर संपते. मी बरेच वर्ष किनेमास्टर आणि यूट्यूब ॲपचा वापर करत आहे. हे दोन ॲप वापरल्यानंतर बॅटरी लगेच संपते. बाकीचे ॲप्स वापरल्यानंतर बॅटरी एवढी कमी होत नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे गेम्समुळे बॅटरी लवकर संपते. यावर उपाय म्हणजे गेम्स कमी प्रमाणात खेळावे किंवा खेळू नयेत. जास्त बॅटरी जास्त स्टोरेजचा मोबाईल विकत घ्यावा, त्यामुळे ते प्रॉब्लेम्स पाहायला मिळणार नाहीत. किनेमास्टर या ॲपचा कमीत कमी वापर करा. तसेच यूट्यूबचाही वापर कमी करा. जर तुम्हाला किनेमास्टर आणि यूट्यूब ॲपचा ॲप वापरायचा आहे तर जास्त बॅटरी आणि जास्त स्टोरेजवाला मोबाईल खरेदी करा. ओप्पो F11 Pro मोबाईल चांगला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.